नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल. त्या यूट्यूब चॅनलचं नाव जे मित्रांनो मयूर क्रिएशन स्टेटस. तर मित्रांनो, त्याआधी जे आपल्या आजचे तुम्ही 10K सबस्क्रायबर कंप्लीट केले त्याआधी तुमचं मी मनापासून आभार मानतो. तर मित्रांनो, खूपच सपोर्ट करता, तर असंच सपोर्ट शेवटपर्यंत करत राहा. तर मित्रांनो, आजचा जो स्पेशल व्हिडिओ आहे तो कोणत्या सॉन्गवर मित्रांनो आपण एडिट केला आहे. तर मित्रांनो, आजचा स्पेशल व्हिडिओ तो ट्रेंडला आहे. जिंगल जिंगल जो सॉन्ग आहे मित्रांनो, एकदम ट्रेंडिंगला आहे, इंस्टाग्राम ट्रेंडिंगला आहे. तर मित्रांनो, त्या सॉन्गवरच मित्रांनो आपण आजचा व्हिडिओ एडिट केला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. आणि एक व्हिडिओला आपला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक करून टाका. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनल तुम्हाला नक्की सबस्क्राईब करायचे. आणि मित्रांनो, जी बाजूची बेल आयकन असणार ती ऑलरेडी सेट करून टाकायचे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे पहिल्यांदा काय करायचं, आजचा छोटासा डेमो व्हिडिओ तुम्हाला बघून घ्यायचा आपला. Do you remember any of the rap that you did? My money don't jiggle jiggle, it folds, I like to see you wiggle wiggle. In my fear, you really have to see it. 6'2" in a compact. मित्रांनो, आपला डेमो व्हिडिओ कसा आला तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. कमेंट करायला विसरतो तुम्ही मित्रांनो, तर कमेंट एक करूनच टाका. कमेंट करायला विसरू नका, चांगलीशी कमेंट करा. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून टाका. आणि आपल्या चॅनलला फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनल तुम्हाला नक्की सबस्क्राईब करून टाकायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं, जसं तुम्ही आपला आजचा डेमो व्हिडिओ बघितला मित्रांनो, तसा व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला कॅपची गरज लागणार आहे. तो ॲप असणार अलाइट मोशन. तर मित्रांनो, बिना वॉटरमार्कचं जर अलाइट मोशन ॲप जर तुम्हाला हवं असेल तर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्ही जर जॉईन झाला असाल तर टेलिग्राम चॅनलवरती पिन करून ठेवलं आहे. सर्व जे पिन केले म्हणजे मटेरियल असणार आहे वगैरे सर्व तुम्हाला टेलिग्राम चॅनल भेटून जाईल. आणि जो आपला अलाइट मोशन एपीके असणार आहे तो सुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. तर त्यानंतर तिथून डाउनलोड करून घेतल्यानंतर सिंपल त्याला ओपन करायचे. आणि ओपन झाल्यानंतर जे अलाइट मोशनचं इंटरफेस असणार आहे मित्रांनो, ते तुमच्यासमोर असं दिसून बघू शकता. तर तुम्हाला ते जास्त काय करायचं नाही, फक्त आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यायचं. जी आजची तुम्ही हीच व्हिडिओ बघा त्याच्या याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन खाली, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जायचं मित्रांनो. आणि खाली गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 2 प्रीसेट भेटणार आहेत. पहिल्यांदा 2 प्रीसेट म्हणजे बिटमार्क प्रीसेट आणि शेकेट प्रीसेट. तर मित्रांनो, दोन्ही प्रीसेट तुम्हाला इनपुट करून आपल्या अलाइट मोशनमध्ये घ्यायचे आहेत. आणि घेतल्यानंतर खाली प्लस आहे, प्लसच्या साईडला मित्रांनो प्रोजेक्ट आहे, प्रोजेक्ट आल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला 2 प्रीसेट भेटतील. तर मित्रांनो, त्याआधी तुम्हाला ती तुमची जी बिटमार्क प्रीसेट असणार आहे ती तुम्हाला ओपन करायचं. बघू शकता एकदा ट्रेंडिंग असं कन्सेप्ट आपण या व्हिडिओमध्ये रेडी केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्कलमध्ये जो फोटो दिसत आहे बघू शकता, बाकीचं काय नाही, फक्त इथे सर्कलमध्ये तुम्हाला एक फोटो दिसत आहे, तो फोटो तुम्हाला फक्त चेंज करायचा आहे. तर मित्रांनो, इथे मयूर क्रिएशन स्टेटसची जे लेअर आहे केशरी कलरची त्यावर टच करायचं आहे. मध्ये बघा एडिट ग्रुप आहे त्यावर यायचं आहे. आणि जो सर्कलचा आता मध्ये फोटो दिसत आहे तर खाली एक लेअर आहे फोटोचा त्यावर टच करायचं आहे. लेफ्ट साईडला कलर फिल आहे त्यावर यायचे, स्टारचे ऑप्शन जायचं मित्रांनो. आणि त्यावर आल्यानंतर एक तुम्हाला जो तुमचा फोटो असणार ते सिलेक्ट करायचं, वरती प्लसवर टच करून टाकायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपला फोटो चेंज झाला आहे. बघू शकता इथे ट्रेंडिंग असं कन्सेप्ट आपण तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं आहे. एकदम खतरनाक व्हिडिओ होणार आहे या व्हिडिओ आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, फोटो चेंज करून झाल्यानंतर तुम्हाला पुढे यायचं आहे. नंतर काय करायचं, तुम्हाला प्लसवर टच करायचं आहे, मिडर व्हायचं आहे. आणि इथून एक एक करून जसं मी फोटो ॲड करतो मित्रांनो तसेच फोटो तुम्हाला शेवटपर्यंत इथे ॲड करून घ्यायचे पहिल्यांदा. तर मित्रांनो, आपण सर्व फोटो जे आहेत तिथे एक एक करून ॲड करून घेऊया. तर मित्रांनो, इथे बघू शकता सर्व फोटो आपल्या ॲड करून झाले. मित्रांनो, फोटो ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं इथं एकदम स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टच करायचं आहे, मिडर यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक आपला बॉर्डर पेन जे असणार तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. तर एवढं झाल्यानंतर मित्रांनो, आता काय करायचं, जे मग आपण फोटो ॲड केले मित्रांनो त्या फोटोला सिंपल तुम्हाला काय करायचं, शेकेट लावायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, पहिल्यांदा तुम्ही बॅक यायचं आहे, शेकेट पिसेलिंगमध्ये जायचं आहे. सॉरी, दुसरा प्रोजेक्ट आपल्याला ओपन झाला चुकून येते. तर आपण पहिल्यांदा आपला शेकेट पिसेलिंग ओपन करून घेऊया. 2 इफेक्ट लावून दिले फोटोला बघू शकता. तर त्याआधी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, जो पहिल्यांदा इथे बघू शकता फोटो आहे, सॉरी पहिला फोटो सोडायचे आणि दुसऱ्या फोटोला टच करायचं आहे, इफेक्ट राहायचं, 3 डॉट राहायचं आहे. आणि दुसरा नंबरचा जो फोटोचा इफेक्ट आहे तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. नंतर बॅक यायचं मित्रांनो. पुन्हा आपला जो मेन फोटो आहे तुम्हाला ओपन करायचं आहे आणि डायरेक्ट इकडे पुढे यायचं. बघू शकता पुढे कुठे यायचं तुम्हाला समजण्यासाठी मित्रांनो, मी 2 जे बीट आहेत ते जवळजवळ दिलेत. तर 3 फोटो असतात, बघू शकता हे 3 फोटो आहेत, 2 जवळजवळ बीट आहेत. त्या पुढचा जो फोटो असतो मित्रांनो, तर त्या फोटोला तुम्हाला काय करायचं, सिंपल दुसऱ्या नंबरचा इफेक्ट इथे लावायचं आहे. तर जास्त नाही, 3च फोटो आहे, त्या 3 फोटोला आपण दुसऱ्या नंबरचा इफेक्ट इथे लावून घेऊया. आणि बाकीचे जे फोटो आहेत त्यांना वेगळा इफेक्ट लावायचं आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा तू बॅक यायचं आहे, शेकेट पिसेलिंगमध्ये जायचं आहे. आणि पहिल्या नंबरचा फोटोचा इफेक्ट आहे तो तुम्हाला इथे सिंपली कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी झाल्यानंतर मित्रांनो इथून पहिल्यांदा बॅक यायचं आहे. आणि पुन्हा आपला जो मेन प्रोजेक्ट आहे, तर मित्रांनो प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर जिथून पहिला फोटो आपला स्टार्ट तिथे यायचं आहे. पहिल्या फोटोला टच करायचं, असं इफेक्ट व्हायचं, 3 डॉटनंतर कॉपी केलेलं इफेक्ट आहे तुम्हाला मित्रांनो इथे पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर हा इफेक्ट तुम्हाला बघू शकता मित्रांनो असं दिसेल. तर असं दिसेल तर काय करायचं, आता जे उरले सर्व फोटो आहेत
तर सर्व फोटोला तुम्हाला 1 नंबरचा इफेक्ट इथे शेवटपर्यंत लावून टाकायचे. फक्त ते मगाशी आपण जे फोटोला इफेक्ट लावलंय त्या फोटोला ऑलरेडी इफेक्ट लावलं तर त्या फोटोला कुठल्याच प्रकारचा आता इफेक्ट नाही लावायचा. तर आता 1 नंबरचा इफेक्ट जो आहे तो सर्व फोटोला आपण इथे लावून टाकूया शेवटपर्यंत मित्रांनो. तर मित्रांनो इथे बघू शकता सर्व फोटोला इफेक्ट लावून झाला आपला. आणि मित्रांनो आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो जे एडिट झाला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा आला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून टाका आणि चॅनल आपला सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करायचा असेल वरती सेटिंगच्या साईडला एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शन टच करायचं आहे मित्रांनो. खाली एक्सपोर्ट आहे तर एक्सपोर्ट करून टाकायचं आहे.